आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याचा हलवा. पण हा हलवा आपण जसा गाजर हलवा करतो किंवा दुधी हलवा करतो तसा हलवा नसून जो मार्केटमध्ये कराची हलवा किंवा बॉम्बे हलवा आपल्याला मिळतो त्या प्रकारचा हा हलवा आहे. फक्त तो लाल भोपळ्यापासून आपण बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. इथे आता मी पाणी ऑलरेडी उकळत ठेवलेलं आहे. हा 600 ग्रॅम भोपळा आहे. तो आता आपण यात घालणार आहोत आणि हा भोपळा आपल्याला उकडून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आपला भोपळा शिजलेला आहे, बघू शकता. आता गॅस बंद करूया. हे पूर्ण थंड झालं की ह्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि भोपळ्याची आपण प्युरे करून घ्यायची. भोपळा थंड झालेला आहे. आता आपण तो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. ही 3 कप एवढी भोपळ्याची प्युरी झालेली आहे. गॅस ऑन करूया. ही जी प्युरी आहे भोपळ्याची ती घालून घेऊया. 1 कप साखर घालूया. आता ही साखर आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यात आपण अगदी 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थात आपण थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखी वाढते. आपली साखर सगळी विरघळलेली आहे, बघू शकता. ते साखर कुठेही दिसत नाही आहे. आता ह्या स्टेजला आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची. आता ह्याच्यानंतर आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे, गुठळी होऊ द्यायची नाही आहे. आता हे घट्ट होत चाललेलं आहे. आता आपण ह्याच्यात तूप घालणार आहोत. पण तूप आपल्याला हळूहळू करून घालायचं आहे. साधारणतः 3 टेबलस्पून एवढं तूप लागेल. तर 1 चमचा तूप मी आधी घालून घेते. हे सगळं तूप ह्याच्यात ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. अजून थोडंसं तूप घालूया. आता ह्या मिश्रणात आपण अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. इथे आता काजूचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, ते आपण घालून घेऊया. मिक्स करायचे. हे आता बघू शकता घट्ट झालेला आहे. हा जो तळ आहे भांड्याचा हा दिसायला लागलाय. आता आपण ह्याच्यात वेलची घालून घेणार आहोत. अर्धा टीस्पून वेलची पावडर घालूया. हे बघू शकता आपलं हे मिश्रण रेडी आहे. हे असं छान फिरतंय, कुठेही भांड्याला चिकटत नाही आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि इथे आपण जो ट्रे घेतलेला आहे ग्रीस करून त्याच्यामध्ये हे काढून घेऊया. ह्याच्यावर थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे. अशा प्रकारे आपला भोपळ्याचा हलवा तयार आहे. आपण आता तो सेट करण्यासाठी ठेवलेला आहे. साधारण 2 तासात हा छान सेट होतो. त्यानंतर आपण त्याला डिमोल्ड करायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण पीसेस कट करायचे आहेत आणि त्यानंतर अर्थातच सर्व करायचे. तर कशी वाटली रेसिपी नक्की करून पहा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.